गोव्यातील कोस्टल झोन मॅनेजमेंट प्लॅन संदर्भात उद्या म्हणजे 8 तारखेला गोव्यात 2 ठिकाणी जनसुनावण्या होत आहेत आणि त्या संदर्भात पर्यावरणवाद्यांमध्ये अत्यंत अस्वस्थता आहे। ही अस्वस्थता एवढ्यासाठी आहे कारण त्यांना वाटतं की केंद्र सरकार कोस्टल मॅनेजमेंट संदर्भात जो कायदा करू पाहतोय तो गोव्याच्या प्रश्नांना अवहेरून गोव्यामध्ये बांधकामांना चालना देण्यासाठी हा कायदा येऊ घातलेला आहे आणि त्याच्यामध्ये काही प्रमाणात त्यांच्या आरोपामध्ये तथ्य आहे। आम्हाला सगळ्यांना माहीत आहे गोव्यामधला जो कोस्ट आहे, गोव्याची जी किनारपट्टी आहे ती अत्यंत संवेदनशील आहे आणि आता क्लायमेट चेंजमुळे वातावरण बदलाचा जो काही आता वारू उधळला आहे सगळीकडे, त्यामुळे पाणी पातळी गोव्यामधली वाढू शकते। गोव्यातील अनेक गावं पाण्याखाली येऊ शकतात। त्यामुळे हा संपूर्ण जी किनारपट्टी आहे ती व्यवस्थित त्याचं व्यवस्थापन व्हावं, त्याच्या मॅनेजमेंट अशा तऱ्हेनं व्हावं की स्थानिक लोकांना सहभागी करून हे जे खाजणं आहेत, खाजणं म्हणजे खारं पाणी आतमध्ये घेऊन त्याच्यामध्ये मासळी पिकवली जाते। एवढंच नाही तर संपूर्ण ही जी किनारपट्टी जिथं आपलं संवेदनशील भाग आहे तिथं किती घरं येऊ द्यावीत, मच्छीमारांची घरं असतील तर ती कशा प्रकारे त्यांना संरक्षण देण्यात यावं आणि एकूण याचं जर व्यवस्थापन अत्यंत संवेदनशील नाजूक रीतीनं हाताळलं जावं। दुर्दैवानं या संदर्भातला जो मसुदा तयार करण्यात आला तो गोव्यात तयार करण्यात आलेला नाही आहे। तो दिल्ली स्थित ज्या काही संस्था आहेत सस्टेनेबल डेव्हलपमेंट संदर्भातल्या त्यांच्याकडून तयार करून घेतलेले केंद्र सरकारच्या संस्थांनी, त्यामुळे राज्यातील प्रश्न त्यांना माहीत नाहीत अशा तऱ्हेचा आरोप पर्यावरणवाद्यांनी केला आहे। पर्यावरणवाद्यांचं म्हणणं आहे की खाजण जमिनी आणि मच्छीमारांची घरं या संदर्भात राज्य सरकारनं वेळोवेळी ज्या समित्या नेमलेल्या आहेत त्यांनी काही अहवाल दिले आहेत, त्यांचा विचार करून त्यांच्या साधक बाधक विचार करून पर्यावरणवाद्यांना विश्वासात घेऊन अशा तऱ्हेचं नियोजन तयार करण्यात तो ड्राफ्ट तयार करताना या सगळ्या ज्या सूचना आणि शिफारसी करण्यात आल्या त्यांचा मूलभूत विचार करूनच हा ड्राफ्ट प्लॅन तयार करण्यात आला यावा। दुर्दैवानं तसं केलं जात नाहीये। सरकार अत्यंत घाईघाईनं गोव्यामध्ये 2 ठिकाणी या जनसुनावण्या घेत आहेत आणि या संदर्भात गोवा फाउंडेशन नावाची जी पर्यावरण संस्था आहे ज्याच्यामध्ये क्लाउड आर्मरीज काम करत आहेत ते न्यायालयात गेले होते आणि त्यांनी म्हटलं होतं अत्यंत घाईघाईने हा प्रकार होतोय, तो पुढे ढकलण्यात यावा, परंतु ही सूचना कोर्टानं अव्हेरली। त्यामुळे आता मोठ्या प्रमाणावर पर्यावरणवाद्यांचा विरोध असतानाही, मी असताना म्हणतो कारण एकाही पर्यावरणवाद्यांना या जनसुनावण्या उद्या घ्याव्यात या अशी सूचना किंवा मागणी मान्य केलेली नाहीये। त्यामुळे सरकार ही जनसुनावणी लोकांवर लादते अशा तऱ्हेचं एक वातावरण गोव्यात आहे आणि या पार्श्वभूमीवर ही जनसुनावणी होते। लोक येतीलच, तिथं चर्चा होईलच। आम्हाला अपेक्षा आहे या चर्चांचा, या सूचनांचा योग्य आदर करण्यात यावा आणि जो कोस्टल मॅनेजमेंट प्लॅन जो तयार होईल त्याच्यामध्ये या सगळ्या समस्यांचा, या सगळ्या संवेदनशील भागांचा अत्यंत गोव्याच्या हिताच्या दृष्टीनं त्यांचा विचार व्हावा आणि जो कायदा तयार होईल तो कायदा गोव्यामध्ये गोव्याची भूमी, गोव्याचं रक्षण करण्यासंदर्भात त्याच्यामध्ये अत्यंत कडक तरतुदी असाव्यात अशी आमची अपेक्षा आहे। तसं जर घडलं नाही तर गोव्यामध्ये पर्यावरणवादी पुन्हा एकदा रस्त्यावर येतील, पुन्हा हा प्रश्न उग्र बनेल आणि सरकारला कायदा इम्प्लिमेंट करताना, कायदा राबविताना खात्रीनं सरकारला अडचणी निर्माण होतील।